हॅलो स्टुडंट्स, कालच्या लेक्चर्समध्ये आपण बायोटेक्नॉलॉजी या विषयावरती इंट्रोडक्टरी पार्ट्स बघितले होते. आता त्यामध्ये आपण बघितलं होतं बायोटेक्नॉलॉजी डेफिनेशन्स, त्याच्यानंतर बघितले टर्म्स, त्याचे ट्रॅडिशनल बायोटेक्नॉलॉजी काय असेल, मॉडर्न बायोटेक्नॉलॉजी काय असेल. मॉडर्न बायोटेक्नॉलॉजीमध्ये परत दोन असतात, जेनेटिक इंजिनिअरिंग आणि केमिकल इंजिनिअरिंग. त्याच्यानंतर आपण इक्विपमेंट्स बघितले होते विच आर युजफुल फॉर द बायोटेक्नॉलॉजी फॉर द आयसोलेशन ऑफ अ DNA. त्यामध्ये आपण एक बघितलं दॅट इज इलेक्ट्रोफ्लोरेसिस विच इज वर्क ऑन द बेसिस ऑफ द इलेक्ट्रिक फील्ड. आणि त्याच्यानंतर आपण बघतोय दॅट इज द पॉलिमरेज चेन रिॲक्शन दॅट इज PCR. That is PCR. Okay, PCR is a process. PCR is a process in vitro amplification of genes of interest using a PCR machine. PCR हा जो कॉन्सेप्ट असेल हा इन विट्रो कॉन्सेप्ट म्हणजे टेस्ट ट्यूबमध्ये केला जातो. ओके, त्याला म्हणतो आपण इन विट्रो. ॲम्प्लिफिकेशन म्हणजे काय? टू मल्टिप्लाय और टू मॅग्निफाय. ओके, मल्टिप्लाय किंवा त्याला आपण मॅग्निफाय किंवा त्याला आपण मोठे करून बघतो. ओके, आपण बऱ्याच वेळेस काय बघतो की आपण स्पीकरमध्ये बोलतो आहे ना, त्याला म्हणतो आपण ॲम्प्लिफायर. मग त्याचा काय होतो, तो आवाज मोठा होतो, मोठा होऊन होतो. दॅट इज द ॲम्प्लिफिकेशन्स. PCR technique can be generate a billion of copy of the desired segment of a DNA or a RNA with high accuracy and specificity in a matter of a few hours. सिंगल जो DNA असेल बघा, सिंगल डबल स्टँडर्ड DNA असेल, हा डबल स्टँडर्ड DNA ला काय करतो आपण, याला आपण असे डिझायर जो सेगमेंट असेल, समजा मला एवढा सेगमेंट घ्यायचा आहे आणि याच्या नंबर ऑफ कॉपी तयार करायचे आहे, तर याच्यापासून आपण ह्या नंबर ऑफ कॉपी कशा तयार करू शकतो डिझायर जेनच्या, दॅट इज कॉल्ड ॲज अ PCR टेक्निक. आता याच्यामध्ये काय असेल, हाय ॲक्युरेसी असेल आणि स्पेसिफिसिटी. आपण मागच्या याच्यामध्ये बघितलं होतं मागच्या लेक्चर्समध्ये की सिंगल जीन्स जरी आपण डिफेक्टिव्ह असेल तर त्याच्यापासून आपल्याला किती डिसीज होऊ शकतात, नियर अबाउट 3000 डिसीज कॅन बी कॉजेस. ओके, 3000 डिसीज आपल्याला कॉजेस होऊ शकतात. आणि ही जी PCR टेक्निक असेल, इट इज डिस्कवर बाय द कॅरिमुलिस इन 1985. ओके, 1985 मध्ये कॅरिमुलिस या सायंटिस्टने ही PCR टेक्निक शोधून काढली. ओके, आता नेक्स्ट आपण बघू. The process of PCR is completely automated and involved automatic thermal cycle for the denaturation and renaturation of a double standard DNA. ही प्रोसेस आहे, याच्यामध्ये काय होतात की PCR जे असेल ही कम्प्लीट कशी प्रोसेस आहे, इट इज अ ॲटोमॅटिक. याला काही आपल्याला करावं लागत नाही. ही एक मशीन आहे, ह्या मशीनमध्येच ही प्रोसेस ॲटोमॅटिक ही घडून येते. इन्व्हॉल्व्स ॲटोमॅटिक थर्मल सायकल. आता थर्मल सायकल्स म्हणजे काय, इट इज वर्क ऑन अ टेम्परेचर. ओके, टेम्परेचरची एक पूर्ण सायकल असते, 3 सायकल याच्यामध्ये असतात. ओके, कमी टेम्परेचर, जास्त टेम्परेचर, असं कमी जास्त टेम्परेचरपासून ही होत असते. आता डिनॅच्युरेशन अँड रिनॅच्युरेशन. डिनॅच्युरेशन समजा आपल्याला माहिती आहे की DNA कसा असेल, हा इट इज डबल स्टँडर्ड. आता डिनॅच्युरेशनमध्ये काय होतील, स्ट्रँड जे असतील हे सेपरेट होतं, दॅट इज कॉल्ड ॲज. त्याच्यानंतर काय होईल, हे परत तयार होतात परत, त्याला म्हणतो आपण रिनॅच्युरेशन. री म्हणजे परत तयार होणे, डी म्हणजे त्याच्यापासून ते सेपरेट होणे. द डिव्हाइस रिक्वायर्ड फॉर द PCR इज कॉल्ड ॲज अ थर्मल सायकलर. आता हे जे डिव्हाइस असेल याला म्हणतो आपण थर्मल सायकलर. ओके, तर आपण पुढच्या पॉईंट्स आता याच्यामध्ये आपण कंप्लीट केले. कोणी डिस्कवर केली इन 1985 कॅरिमुलिस इन विट्रो ॲम्प्लिफिकेशन ऑफ अ जीन ऑफ अ इंटरेस्टेड युझिंग अ PCR मशीन. याच्यामध्ये काय होईल, बिलियन ऑफ कॉपी जनरेट होतात डिझायर सेगमेंट ऑफ अ DNA और RNA विथ द हाय स्पेसिफिसिटी. त्याच्यानंतर काय असेल की ही जी प्रोसेस असेल PCR टेक्निक, इट इज अ टोटली ॲटोमॅटिक प्रोसेस. द डिव्हाइस रिक्वायर फॉर द PCR इज कॉल्ड ॲज अ थर्मल सायकलर. आता PCR रिॲक्शन जर आपण बघितली, पॉलिमरेज चेन रिॲक्शन जर बघितली तर इथे ए राहून गेलेले आहेत. ओके, हा स्पेलिंग मिस्टेक आहे. द थर्मल मशीन. आता हे काय असेल,
आता याच्यामध्ये हे जे असेल याला म्हणतो आपण PCR मशीन. ओके, PCR मशीन याला म्हणतो आपण. आणि ही जी PCR मशीन असेल बघा, इथे नंबर ऑफ होल्स दिलेत, तर ही जी असेल दॅट इज कॉल्ड ॲज एडनेफ ट्यूब्स याला म्हणतो आपण. ओके, आणि हे इथे काय हे सॅम्पल दिलेलं आहे. ही ट्यूब्स काय असेल याच्यामध्ये आपण इन्सर्ट करतो आणि याला क्लोज केल्यानंतर हे काय होईल, हे क्लोज होईल आणि इथे टेम्परेचर मेंटेन करून आपण याच्यामधून नंबर ऑफ कॉपीज तयार करू शकतो. ओके, ही असेल पॉलिमरेज चेन रिॲक्शनची थर्मल मशीन. आणि हे जे असतील एडनम्स ट्यूब ज्याला म्हणतो आपण, एडनेफोर्ड ट्यूब म्हणतो, ती आपण बघू. आता पॉलिमरेज चेन रिॲक्शन असेल तर या रिॲक्शनमध्ये काय काय रिक्वायरमेंट लागेल. जर समजा PCR ला आपल्याला काम करायचं आहे, PCR मध्ये काम करायचं असेल तर रिक्वायरमेंट काय लागेल. ओके, फर्स्ट ऑफ ऑल तर DNA लागेल. DNA कंटेनिंग डिझायर सेगमेंट ऑफ टू मल्टिप्लाय और एम्प्लिफाय. आता आपल्याला काय लागेल, एक DNA लागेल, एक डिझायर सेगमेंट लागेल, त्याचा छोटासा तुकडा लागेल. कारण काय करायचं आहे आपल्याला, ह्याच डिझायर जो असणारा आवश्यक असणारा जो जीन्स असेल, डिझायर जीन्सला आपल्याला नंबर्स ऑफ कॉपी तयार करायचं तर तो लागेलच. सेव्हरल मॉलिक्यूल ऑफ 4-deoxyribonucleoside ट्रायफॉस्फेट. ओके, डायन्यूक्लियोटाइड डिऑक्सिरायबोन्यूक्लियोटाइड ट्रायफॉस्फेट लागतील. हे कोणते असतील मग, ए असेल, ए असेल, टी असेल, सी असेल आणि जी असेल. म्हणजे ॲडेनिन, थायमिन, सायटोसिन अँड ग्युनाइन असतील. त्याच्यानंतर काय लागतील म्हणजेच काय 4 ट्रायफॉस्फेट ऑर न्यूक्लिओसाइड्स लागतील. त्याच्यानंतर 2 प्रायमर लागतील, 2 प्रायमर मॉलिक्यूल. प्रायमर मॉलिक्यूल काय करतील, हा जो सेगमेंट आता सेपरेट झाला, ओके, काय होतं याचं डिनॅच्युरेशन होईल. ओके, असं याचं डिनॅच्युरेशन झालं तर हे 2 सेगमेंट सेपरेट झाले. तर मग हे काय प्रायमरी ते अटॅच असतील आणि हे जे काही न्यूक्लियोटाईड असतील, हा एक कॉम्प्लिमेंटरी न्यूक्लियोटाईड याच्यामध्ये ॲड करण्याचं काम हे प्रायमर करतात. म्हणजे इथे एक DNA तयार होईल आणि इथे एक सेगमेंट तयार होईल. म्हणजे एका DNA पासून 2 DNA तयार होतील. म्हणजे त्याला लागतील प्रायमर. हे काय करतील, तर प्रायमर इज मोस्टली काय काम करतात, ते कॉम्प्लिमेंटरी जे प्लेस पेअर असतील, कॉम्प्लिमेंटरी बेस पेअर ॲड करण्याचं काम करतात. ॲडिशन ऑफ कॉम्प्लिमेंटरी बेस पेअर. आता कॉम्प्लिमेंटरी बेस पेअर कोणते आहेत, हा जो ॲडेनिन असेल हा थायमिन सोबत अटॅच होईल आणि सायटोसिन जो असेल हा ग्युनाइन सोबत अटॅच होईल. ॲडेनिन आणि थायमिनमध्ये डबल बॉन्ड असेल आणि सायटोसिन आणि ग्युनाइनमध्ये ट्रिपल बॉन्ड असेल. तर हे कॉम्प्लिमेंटरी बेस पेअर ॲड करण्याचं काम हे प्रायमर करतात. त्याच्यानंतर असेल हीट स्टेबल DNA पॉलिमरेज. म्हणजे काय, जे हीट असेल त्याला स्टेबल करण्याचं काम DNA पॉलिमरेज करतात. ओके, म्हणजे हे कॉम्प्लिमेंटरी बेस पेअर सुद्धा त्याच्या मदतीला हे काम करतात. ॲप्रोप्रिएट क्वांटिटी ऑफ द Mg2+ आयन्स. याच्यामध्ये हे Mg2+ आयन सुद्धा यांची रिक्वायरमेंट आपल्याला लागते. तर सिम्पल क्वेश्चन विचारतात, व्हॉट इज द रिक्वायरमेंट फॉर द PCR. तर कोणत्या असेल सेगमेंट लागतील, 4-deoxyribonucleoside ट्रायफॉस्फेट लागतील, 2 प्रायमर लागतील, DNA पॉलिमरेज लागेल अँड Mg+ आयन्स याच्यामध्ये लागतील. तर बेसिक आयडियोलॉजी याच्यावरून आपल्याला हे समजतं. आता त्याच्यामध्ये मेकॅनिझम काय असेल बघा, पॉलिमरेज चेन रिॲक्शनचे मेकॅनिझम काय असेल. ॲट द स्टार्ट ऑफ द PCR ऑल द रिक्वायरमेंट आर मिक्स टुगेदर इन अ पेंड ऑफ ट्यूब अँड द फॉलोइंग ऑपरेशन आर फॉर्म इन अ सिक्वेन्स. ओके, आता इथे बघा काय दाखवलं आहे बघा, ही पेन ड्रॉप ट्यूब दाखवली आहे. याच्यामध्ये ही ट्यूब असेल, ही कॅब असेल. ओके, ही कॅब बंद केलेली आणि ही कॅब ओपन केलेली पेन ड्रॉप ट्यूब आहेत. आणि हे याच्यामध्ये काय होईल, मग इथे सॅम्पल टाकला की हे कॅप काय केलं जाईल, बंद केलं जाईल, म्हणजे ती अशी होईल. त्याच्यानंतर काय असेल बघा, याला लक्षात ठेवायची कोणती ट्यूब आहे, दॅट इज द पेन ड्रॉप ट्यूब. त्याच्यानंतर 3 इसेन्शियल स्टेप्स इन अ PCR टेक्निक. आता याच्यामध्ये बघा ह्या 3 इसेन्शियल स्टेप्स आहेत याच्यामध्ये PCR टेक्निकमध्ये. हीट डिनॅच्युरेशन दॅट इज 90 to 98 डिग्री, एनिलिंग 40 to 60 डिग्री, पॉलिमरायझेशन अँड प्रायमर एक्सटेन्शन 70 to 75 डिग्री सेंटीग्रेडला हे कामं केले जातात. हीट डिनॅच्युरेशन म्हणजे काय, आता समजा हा DNA सेगमेंट असेल, याला काय केलं जाईल, हीट प्रोव्हाइड केली जाईल अप टू द 90 to 98 डिग्री सेंटीग्रेड.
हे कशात होईल? या सगळ्या टेक्निक ह्या PCR मध्ये होतील. काय होईल मग? हा सेपरेट होईल. हे DNA स्ट्रँड हे सेपरेट. मग ॲनिलिंग म्हणजे काय? इथे कॉम्प्लिमेंटरी बेस तयार होतील, दॅट इज कॉल्ड ॲज ॲनिलिंग. ओके. आणि कशाच्या मदतीने ॲड केले जातील? विथ द हेल्प ऑफ प्रायमर. विथ द हेल्प ऑफ प्रायमर. म्हणून एका स्टँडला एक प्रायमर, दुसऱ्या स्टँडला दुसरा प्रायमर, म्हणून ते 2 प्रायमर आपल्याला लागतात. तर ह्या 3 स्टेप्समध्ये ही कंप्लीट होते. आता तिघी स्टेप्स कंप्लीट झाल्या तर काय म्हणतो आपण? इट्स कंप्लीट 1 सायकल. ओके, इट्स कंप्लीट 1 सायकल. म्हणजे हीट नॅच्युरेशन्स, डिनॅच्युरेशन एक झाली, ॲनिलिंग आणि पॉलिमराइज असेल, असा हे 3 स्टेज कंप्लीट झाल्या, स्टेप्स कंप्लीट झाल्या की एक सायकल. मग दुसरी सायकल केव्हा चालू होईल? परत मग हीट होईल, ॲनिलिंग होईल, परत हे पॉलिमरायझेशन ही दुसरी सायकल. मग अशा नंबर ऑफ सायकल्स तयार होतील. तर ते कशी ॲक्च्युअली प्रोसेस केली जाते तर ही आपण इथे बघतोय. बघा आता. ओके, काय असेल? आपल्याला DNA सॅम्पल लागेल, दॅट इज द DNA सेगमेंट. त्याच्यानंतर 2 प्रायमर लागतात. त्याच्यानंतर हे न्यूक्लिओटाइड्स आहे. बघा, मी तुम्हाला सांगितलं सायटोसिन, ग्युनिन, ॲडेनिन, थायमिन. त्याच्यानंतर ट्वॅग पॉलिमरेज ज्याला आपण म्हणतो किंवा DNA पॉलिमरेज ज्याला आपण म्हणतो, हे लागतील. त्याच्यानंतर हे मिक्स बफर लागतात. ओके. त्याच्यानंतर PCR ट्यूब ज्याला आपण इडेन ड्रॉप ट्यूब्स म्हणतो, ती ट्यूब्स आहेत. आणि हे PCR थर्मल सायकलर. आता ही प्रोसेस कशी केली जाते बघा. हा काय? दिस इज द सेगमेंट ऑफ DNA. हा काय? सेगमेंट ऑफ DNA. पहिली प्रोसेस काय? दॅट इज द डिनॅच्युरेशन. डिनॅच्युरेशन म्हणजे काय? 95 डिग्रीला जे काय स्ट्रँड्स काय होतील हे सेपरेट झाला. बघा, इथे एक स्ट्रँड तयार झाला आणि हा दुसरा एक स्ट्रँड तयार झाला. मग काय झालं की हा स्ट्रँड सेपरेट झाल्यानंतर इथे 55 डिग्रीला काय होतील? हे प्रायमर ॲड होतील. हे आपण बघा इथे दाखवले. हे 2 प्रायमर्स आहेत. सॉरी, हे 2 प्रायमर्स आहेत. हा DNA पॉलिमरेज तुम्हाला मी सांगितलं. ओके. तर हे जे 2 प्रायमर असतील हे ॲड होतील. ॲड कुठे होतील? हे ऑपोजिट एंडला ॲड होतील. एक एंडला होईल, हा एक एंडला. त्याच्यानंतर काय होतील? ॲनिलिंग म्हणजे काय? जॉईंट ज्याला आपण म्हणतो. ॲनिलिंग म्हणजे काय? जॉईंट. आता इथे काय होत आहे की एक कॉम्प्लिमेंट, इथे ए असेल, टी असेल, सी असेल, जी असेल, तर मग इथे काय तयार होईल? टी होईल, ए होईल, जी होईल, सी होईल, असे हे काय होतील? ॲडिंग होतील आणि यांची ॲनिलिंग ही केली जातील. आणि हे जे असतील यांना म्हणतो आपण प्रायमर. यांना म्हणतो आपण प्रायमर. ओके. हे प्रायमर याच्यामध्ये ॲड होत राहतील. त्याच्यानंतर काय? सिंथेसाइज द न्यू स्ट्रँड्स. आता न्यू स्ट्रँड म्हणजे काय? हे प्रायमर पुढे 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 मूव्ह होतील. ओके. पुढे मूव्ह होत गेल्यानंतर काय होतील की हे पूर्ण स्ट्रँड्स याच्यामध्ये तयार होतील. मग हा एक स्ट्रँड होईल आणि हा दुसरा स्ट्रँड्स इथे तयार होईल. ओके. तर असे 2 DNA इथे हे तयार झाले. ही कोणती सायकल झाली? ही कंप्लीट 1 सायकल झाली की एका DNA पासून किती झाले? हे 2 DNA. मग परत याच्यापासून 2, याच्यापासून 2, म्हणजे 4 झाले दुसऱ्या सायकलला. परत हे 4 चे 8 होईल तिसऱ्या सायकलला. हे असे नंबर ऑफ याच्यामध्ये चेंजेस हे होत राहतील. आणि हे चेंजेस जे असतील हे हळूहळू हळूहळू एकामागे एक हे होत राहतील. ओके. तर अशा ह्या चेंजेसमध्ये आपण बघू शकतो. आता ही जी प्रोसेस असेल एका व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता बघू. The polymerase chain reaction, or PCR, is a technique that can produce over 1,000,000-fold amplification of target DNA within a few hours. PCR requires specific oligonucleotide primers and plenty of nucleotides for DNA polymerization. It also requires a heat-stable DNA polymerase because PCR requires repeated cycles of heating the solution to 95 degrees Celsius. The polymerase tack from the thermophile Thermus aquaticus is often used for this purpose. In PCR, the reaction mixture is heated to 95 degrees Celsius for 30 seconds to denature or separate the DNA strands. The temperature is then lowered to 55 degrees Celsius for 30 seconds, which allows the oligonucleotide primers to anneal to known DNA sequences flanking the target DNA. The oligonucleotide primers, which are usually 20 to 30 nucleotides in length, are made so that they're complementary to the flanking sequences. The temperature is then brought to 72 degrees Celsius, which is the optimal reaction temperature for Taq DNA polymerase.
The polymerase uses the primers as starting points for DNA synthesis, adding one nucleotide at a time to create a complementary strand of DNA. The cycle is repeated, starting with a 95 degrees Celsius heating step. Cooling the solution to 55 degrees Celsius allows the primers to anneal. Heating the solution back to 72 degrees Celsius allows polymerization to proceed. After 2 cycles, 4 double-stranded target DNA sequences exist. After the 3rd cycle, 8 copies exist. After the 4th cycle, 16 copies exist. After 25 cycles, about 30 million copies of the target DNA exist. Because PCR reactions require 25 to 30 heating and cooling cycles, a machine called a thermocycler is used to reproducibly and rapidly deliver these cycles. ओके, तर आपण या व्हिडिओजमध्ये बघितलं की एक्झॅक्टली नंबर ऑफ कॉपीज कशा तयार केल्या जातात आणि ही जी प्रोसेस आपण बघतोय ती PCR प्रोसेस सायकल ही कशी कंप्लीट केली जाते. एक सायकल तर असे 25 सायकल्समध्ये 30 मिलियन्स कॉपी तयार होतात, म्हणजे विदिन अ फ्यू आवर्स अशा नंबर ऑफ कॉपी आपण PCR टेक्निकने तयार करू शकतो. तर इथे ह्या आपण डिनॅच्युरेशनची प्रोसेस कशी होते ते बघू. The reaction mixture heated to temperature 90 to 98 degrees centigrade to separate the 2 strands of desired DNA. This is called as a denaturation. से आपण बघितलं काय असेल की हा जो डबल स्टँडर्ड DNA जो असेल याला 30 सेकंडसाठी काय केलं जातं, हीट केलं जातं 95 डिग्री सेंटीग्रेडला 30 सेकंड्स, आणि हे काय होतील मग हे स्टँड जो असेल हा काय होईल, हा सेपरेट होईल. ओके, हा असा तो सेपरेट होईल. याला म्हणतो आपण डिनॅच्युरेशन. ॲनिलिंग द मिक्सचर इज अलाउड टू कूल 40 to 60 degree that permits a pairing of primer to the complementary sequence in a DNA. This is called as annealing. Annealing म्हणजे काय, जॉईनिंग असतील, म्हणजे काय प्रायमर्स असतील, हे काय करतील, हे अपोजिट एंड्सला काय होतील, हे जॉईन होतील. मग केव्हा जॉईन होतील, हे जेव्हा 30 डिग्री सेकंडसाठी टेम्परेचर किती असेल, 55 डिग्री सेंटीग्रेड असेल. त्याच्यानंतर काय असेल, 3rd स्टेप्स आपण बघतो इथे. द प्रायमर एक्सटेन्शन ऑर पॉलिमरायझेशन म्हणजे काय, आता ह्या जो प्रायमर असेल हा काय करतील, 1 बाय 1 बाय 1 बाय याच्यामध्ये काय करतील, ते ॲड करत चालतील. ओके, अलो द थर्मोस्टेबल ट्वॅक DNA पॉलिमरेज टू यूज सिंगल स्टँडर्ड DNA ॲज अ टेम्पलेट अँड ॲड अ न्यूक्लिओटाइड्स. दिस इज कॉल्ड ॲज अ प्रायमर एक्सटेन्शन. ओके, एक एक न्यूक्लिओटाइड्स याच्यामध्ये ॲड होत जाईल आणि काय होईल, हा जो सिंगल स्टँडर्ड DNA जो असेल, हा सिंगल स्टँड जो DNA असेल हा काय होईल, हा एकदम मोठा होईल. ओके, हा काय होईल, एकदम असा हा मोठा होईल. ओके, इट्स टेक्स अराउंड 2 minutes ड्युरेशन. किती मिनिटात होईल, ही 2 मिनिटं या ड्युरेशन्समध्ये हे कंप्लीट केलं जाईल. तर अशा हे प्रोसेसेस आहेत की ह्या 1-1, 2-2 मिनिटामध्ये कंप्लीट होतील. अशा नंबर ऑफ सायकल्स ह्याच्यामध्ये आपण बघतो. आता इथे दाखवलं बघा, 1 सायकल टेक्स अराउंड 3 to 4 minutes. एका सायकलला किती टाइम लागेल, 3 to 4 minutes लागेल. टू बिगिन अ सेकंड सायकल DNA अगेन हिटेड टू कन्वर्ट द डबल स्टँडर्ड DNA इंटू सिंगल स्टँड. म्हणजे तीच प्रोसेस काय होईल, परत चालू. म्हणजे कोणती, डिनॅच्युरेशनची, ॲनिलिंगची आणि परत काय होईल, पॉलिमरायझेशनची ही प्रोसेस चालू राहील. मग आता एकाच्या 2, 2,004 अशा नंबर ऑफ कॉपीज तयार होतील. इट अँड ॲटोमॅटिक थर्मल सायकलर द अबोव 3 steps आर ॲटोमॅटिकली रिपीटेड 20-30 times. Thus, at the end of n cycles, n copies of DNA segments are produced. आपण बघितलं की एका सिंगल याच्यामध्ये जर आपण बघितलं विदिन फ्यू आवर्स 30 मिलियन कॉपीज तयार होतील. केव्हा, विदिन अ 25 cycle. ओके, द मशीन परफॉर्म द एंटायर ऑपरेशन ॲटोमॅटिकली अँड प्रिसाइसली. आपण बघितलं की ती जी सायकल असेल ही कम्प्लीट
केली जाते त्याला हे ऑटोमॅटिक प्रोसेस, याला कसली आवश्यकता लागत नाही. वन द डिझायर नंबर ऑफ सायकल्स इज कम्प्लिटेड, द एम्प्लिफाईड DNA सेगमेंट इज प्युरिफाईड बाय द जेल इलेक्ट्रोफोरेसिस. नंतर त्याला काय केलं जातं, यांना प्युरिफाय केलं जातं. ओके, हे कशाच्या प्रोसेसने केलं जातं, जेल इलेक्ट्रोफोरेसिस प्रोसेसने. डिझायर जीन्स कॅन ऑल्सो बी ऑप्ट फ्रॉम द जीन लायब्ररी. हे जे डिझायर जीन्स असतील हे जीन लायब्ररीमध्ये स्टोअर केले जातात आणि तिथूनही आपण ते कलेक्ट करू शकतो. तर हे काय त्यांचे थोडे पॉईंट्स आहेत ते आपण बघितले. तर हा आपण बघितला कम्प्लीट PCR टेक्निक्सचा पॉईंट्स. आता देर आर 3 टाइप्स ऑफ बायोलॉजिकल टूल्स यूज इन RDNA टेक्नॉलॉजी. आता बायोलॉजिकल टूल्स कोणते वापरले जातात, आता किती आहेत त्या, 3 आहेत. ओके, त्या कोणत्या कोणत्या आहेत ते आपण बघू. त्या कोणत्या कोणत्या आहेत ते आपण बघू. किती बघितल्या आपण, ह्या 3 बघितल्या बायोलॉजिकल टूल्स. एन्झाईम एक असेल, क्लोनिंग वेक्टर्स एक असेल आणि कॉम्पेटेंट होस्ट हे जे असतील हे तिसरी सायकल असेल. व्हेकल DNA ज्याला म्हणतो आपण, दॅट इज क्लोनिंग वेक्टर, आणि क्लोनिंग ऑर्गॅनिझम दॅट इज द कॉम्पेटेंट होस्ट फॉर द ट्रान्सफॉर्मेशन विथ द RDNA or recombinant DNA etc. आता इथे आपण बघू. डिफरंट एन्झाईम includes lysozymes that is nuclease such as exonuclease, endonuclease, restriction endonuclease, DNA ligase, DNA polymerase, alkaline phosphatase, reverse transcriptase etc. आता हे जे एन्झाईम्स असतील, ओके, डिफरंट एन्झाईम्स इन्क्लूड. आता एन्झाईम्समध्ये काय असतात, लायसोझाईम्स असतात. ओके, हे किल करण्याचं काम करतात. न्यूक्लियस जे असेल हे एक्झोन्यूक्लियस आणि एंडोन्यूक्लियस अशा 2 प्रकारचे असतात, एक्झोन्यूक्लियस आणि हा एंडोन्यूक्लियस. त्याच्यानंतर रिस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियस असेल, म्हणजे रिस्ट्रिक्टेड एरियामध्येच आपण त्याला कट करतो. DNA लायगेज म्हणजे जे DNA जॉईंट करण्याचं काम करतात. DNA पॉलिज म्हणजेच काय, पॉली जे असतील न्यूक्लिओसाइड्स ॲड करण्याचं काम आपण बघितले आता इथे, बरोबर. त्याच्यानंतर लायगेज काय करेल, हा जे आपण 2 स्टँड असतील, बरोबर, मग याचे कॉम्प्लिमेंटरी स्टँड तयार होतात. तर हे कॉम्प्लिमेंटरी स्टँड जॉईन करण्याचं काम हे कोण करतील, दॅट इज द लायगेज. अल्कलाइन्स फॉस्फेटेज ॲज करण्याचं, आणि रिव्हर ट्रान्सक्रिप्शन म्हणजेच काय असेल बघा, DNA पासून आपण काय करतो, RNA तयार करतो, दॅट इज कॉल्ड ॲज अ ट्रान्सक्रिप्शन, आणि RNA पासून DNA तयार करतो, दॅट इज रिव्हर्स ट्रान्सक्रिप्शन. ओके, DNA टू RNA टू प्रोटीन सिंथेसिस अशी प्रोसेस आहे. आणि इथून जी प्रोसेस असेल रिव्हर्स, त्याला म्हणतो आपण रिव्हर्स ट्रान्सक्रिप्टेज. आता ह्या रिस्ट्रिक्शन एन्झाईमचे काही प्रकार दिलेत बघ. रिस्ट्रिक्शन एन्झाईम्स, दिस रिस्ट्रिक्शन एन्झाईम दॅट कट, लक्षात ठेवा, दॅट कट द फॉस्फोडायस्टर बॉन्ड or polynucleotide chains are called as nuclease. आता फॉस्फोडायस्टर बॉन्ड जो असेल हा कशामध्ये प्रेझेंट असेल, इट इज प्रेझेंट इन टू द न्यूक्लिओटाइड्स. इट इज प्रेझेंट इन टू द, आता बघा हा टी आपण बघितलं की नाही, हा एक स्टँड असेल, हा दुसरा स्टँड असेल. त्याच्यानंतर टी ॲड होईल, याला असा एक बॉन्ड असेल. त्याच्यानंतर CG मध्ये बॉन्ड असेल, GC मध्ये बॉन्ड असेल, AT मध्ये बॉन्ड असेल, TA मध्ये बॉन्ड असतील, हे बॉन्ड असतील. त्याच्यानंतर याच्यामध्ये काय असतील, शुगर असतं. तर हे 2 सेगमेंट्समधला किंवा ह्या 2 न्यूक्लिओटाइड्समध्ये काय असतात, शुगर असतात अजून. ओके, आणि हे शुगर्स आणि हा एक असा एक फॉस्फोडायस्टर बॉन्ड तयार होतो. तर हा फॉस्फोडायस्टर पॉलिन्यूक्लिओटाइड्समध्ये असतील, बरोबर. आता पॉली हे किती आहे, नंबर ऑफ न्यूक्लिओटाइड्स, म्हणजे आपण पॉलिन्यूक्लिओटाइड चेन म्हणतो. तर असे हे जे कट करण्याची जी प्रोसेस असेल, ही जी कट करण्याची प्रोसेस असेल, दॅट इज कॉल्ड ॲज रिस्ट्रिक्शन एन्झाईम. देर आर 2 टाइप्स. किती प्रकारचे, हे 2 टाइप्स आहेत, एक्झोन्यूक्लियस अँड एंडोन्यूक्लियस. आता एक्झो म्हणजे काय, बाहेर, बरोबर. एक्झो म्हणजे काय, आउटसाइड. कट न्यूक्लिओसाइड्स फ्रॉम द एंड ऑफ द DNA स्ट्रँड्स. आता हे DNA टेम्पलेट दिले बघा. आता एक्झोन्यूक्लियस काय करतोय, या एंडला कट करतोय, आतमध्ये कट करतोय का, नाही, इट इज कट विथ द एंडला कट करतोय. एंडोन्यूक्लियस जो असेल, कट DNA विदिन द DNA फ्रॉम द विदिन म्हणजे मध्ये, बरोबर. म्हणून याला म्हणतो आपण एंडो. एंडो म्हणजे काय, इनसाइड, आणि एक्झो म्हणजे काय, आउटसाइड. ओके,
तर हा जो एक्झो असेल हा बाहेर कट होईल, एंडो असेल हा आतमध्ये कट केला जाईल. नेक्स्ट, आता एन्झाईम जो असेल काय करतात, रिस्ट्रिक्शन एन्झाईम एंडोन्यूक्लियस ऑर रिस्ट्रिक्शन एन्झाईम काय काम करतं बघा. द फॉस्फोडायस्टर बॅकबोन at highly specific site on both the strands of the duplex. It cuts by these enzymes called as a restriction endonuclease or simply restriction enzyme. The हे फॉस्फोडायस्टर बॉन्ड जे असतील त्यांना कट करण्याचा आणि त्याच्यापासून दोन सेपरेट स्ट्रँड तयार करण्याच्या प्रोसेसलाच म्हणतो आपण रिस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियस ऑर सिम्पली रिस्ट्रिक्शन एन्झाईम. द रिस्ट्रिक्शन एन्झाईम्स आर these molecular seizures that are used to recognize and cut DNA at a specific सिक्वेन्स. आता हा जो रिस्ट्रिक्शन एन्झाईम असेल बघा, रिस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियस जो असेल हा काय करणार, DNA स्ट्रँडला कट करण्याचं काम करतं, म्हणून याला म्हणतो आपण मॉलिक्युलर सीजर. बरोबर, लक्षात ठेवा मॉलिक्युलर सीजर काय आहे, दॅट इज द रिस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियेज एन्झाईम और रिस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियस एन्झाईम और रिस्ट्रिक्शन एन्झाईम ज्याला आपण म्हणतो. हे काय करतील, आधी रेकग्नाइज करतील, त्याला आयडेंटिफाय करतील, मग त्याच्यानंतर कट करतील. आता आपण कट काय करणार आहे, दॅट इज द डिझायर जीन. कोणताही जीन कट करणार आहे का, नाही. मग ते रेकग्नायझेशन महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर काय असेल तर साईट रेकग्नाइज बाय देम आर कॉल्ड ॲज अ रेकग्नायझेशन सिक्वेन्स ऑर रेकग्नायझेशन साईट. आता हा DNA स्ट्रँड्स आहेत, लक्षात घ्या. ओके, हा असेल DNA स्ट्रँड्स. फर्स्ट ऑफ ऑल काय केलं जाईल, मला एवढा कट करायचा, हा माझा डिझायर जीन्स आहेत, एवढा मला DNA कट करायचा. मग हे कशाच्या मदतीने होईल, दॅट इज द रिस्ट्रिक्शन एन्झाईम ऑर एंडोन्यूक्लियस दॅट इज कॉल्ड ॲज अ मॉलिक्युलर सीजर. पण हा जो आयडेंटिफाय करण्याचं काम असेल, ही सिक्वेन्स जी आयडेंटिफाय केली जाते किंवा ही रेकग्नाइज केली जाते, दॅट इज कॉल्ड ॲज द रेकग्नायझेशन सिक्वेन्स. याला काय म्हणतो आपण, रेकग्नायझेशन सिक्वेन्स ऑर साइट्स. Different restriction enzymes found in the different organism recognize the different nucleosides sequence and therefore cut at different sites. ओके, ते रेकग्नायझेशन केलं जाईल, प्रॉपर याच्यामध्ये डिफरंट असेल तर डिफरंट याच्यामध्ये केलं जाईल, आणि ही जी प्रोसेस असेल ही याच्यामध्ये कंप्लीट केली जाईल. म्हणजेच काय, ते DNA ला कट करण्याचं काम सुद्धा याच्यामध्ये केलं जातं. टाइप्स ऑफ रिस्ट्रिक्शन एन्झाईम. देर आर 3 टाइप्स ऑफ रिस्ट्रिक्शन एन्झाईम. ते कोणते कोणते, टाईप 1, टाईप 2, टाईप 3 असे 3 असतात. टाईप 1 मध्ये बघा, द एन्झाईम्स फंक्शन सायमल्टेनियसली ॲज अ एंडोन्यूक्लियस अँड मिथायलेज. आता एंडोन्यूक्लियस म्हणजे काय, आपण बघितलं की कुठे कट करेल, तो आतमध्ये विदिन DNA स्ट्रँड्स. अँड मिथायलेज म्हणजे काय बघा, असे जर स्ट्रँड असतील तर त्याला मिथाइल ग्रुप हे अटॅच असतील, दॅट इज कॉल्ड ॲज मिथायलेज DNA. समजलं, कोणते ग्रुप असतील, हे मिथाइल ग्रुप. दिस इज कॉल्ड ॲज अ मिथाइल ग्रुप, दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज मिथायलेज DNA सेगमेंट्स. लक्षात येईल. एक्झाम्पल इकोक. त्यानंतर टाईप 2 मध्ये बघा, टाईप 2 these enzyme have a separate activities for the cleaving and methylations. क्लिविंग म्हणजे काय, इथे दाखवलं आहे, टू कट म्हणजे सेपरेट करतो आपण, त्याला कट केले जातात. मग कशामध्ये, मिथायलेशन वेगळी प्रोसेस असेल आणि क्लिविंग वेगळी प्रोसेस असेल. देअर आर मोर स्टेबल अँड यूज इन RDNA टेक्नॉलॉजी. टाईप 2 जो असेल हा RDNA टेक्नॉलॉजीसाठी वापरला जातो. RDNA टेक्नॉलॉजी हा वापरला जातो कारण हा स्टेबल आहेत. याचे एक्झाम्पल दिले बघा, ई कोरायस आणि BG11 बोलगार्ड्स वगैरे जे आपण ई कोराय जो वापरतो ते याच्यामध्ये आहेत. These enzymes cut DNA at a specific site within the palindrome. These are thousands of types to restriction discovered. रिस्ट्रिक्शन अँड डिस्कवर. आता पॅलिंड्रोम म्हणजे काय ते आपण बघू. ओके, तेही बघू. आता हे काय करतील, हे स्पेसिफिक साईडला कट करता, म्हणून हा आपण जास्त करून कशामध्ये वापरतो, याला RDNA टेक्नॉलॉजीमध्ये हा वापरला जातो. टाईप 3 मध्ये बघा, these enzymes cuts DNA at a specific non-palindromic sequence that is HPAI and mobile. म्हणजे नॉन पॉलिंड्रोमिक
पॉलिड्रोमिक्स म्हणजे काय आता तुम्हाला सांगतो. समजा ही एक सिक्वेन्स आहे CGAATT. ओके, तर CG, ओके सॉरी, आता ही जी प्रोसेस असेल ही एंटायर प्रोसेस आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून बघू, तेव्हा तुम्हाला ती समजेल. Hey guys, quick biochemistry basics here. Let's talk about restriction enzymes. Restriction enzymes are the enzymes that cleaves the DNA in small fragments. They're widely present in prokaryotes. They protect the DNA of prokaryotes against the invading bacteriophages. Now you might wonder, how come the restriction enzyme do not cleave the DNA of the host cell? The answer to this question lies in the fact that the host DNA is methylated at specific bases, whereas the DNA of bacteriophage is not methylated. And the restriction enzyme can fragment only non-methylated DNA. Hence, the host DNA remains protected. The restriction enzymes are classified into 3 types based on their recognition sequence and reaction requirements. Type 1 restriction enzymes cleaves far away about 1000 bases from the recognition sequence. They require ATP and SAM for their function. Type 2 restriction enzyme cleaves the palindromic sequence, which can be 4 to 8 base pairs in length. They require only magnesium ions for their function. Because of this reason, they are widely used in molecular biology. Your palindromic sequence means the sequence which will read same when you read from both the direction. For example, type 2 restriction enzyme EcoR1 identifies palindromic sequence GAATTC. These enzymes often function as homodimers. Type 3 restriction enzymes. These enzymes recognizes 2 separate non-palindromic sequences which are inversely oriented. The type 3 restriction enzyme cleave 20 to 30 base pairs after the recognition site. पण इथे हे टाइप्स बघितले त्यांचे. आता पॅलिंड्रोमिक काय असेल ते आपण बघू. एन्झाईम्स आहेत बघा, हे एन्झाईम जे असतील याच्यावरतून आपण हे सगळ्या गोष्टी इथे बघू. ओके, recognition sequence. These sequences are recognized by the restriction enzyme are 4 to 8 nucleotides long and characterized by the particular type of the internal symmetry. इंटरनल म्हणजे काय, आतमध्येच असतील, आणि हे कसं असतील 4 ते 8 न्यूक्लिओसाइड्स असतील, जास्तीची लांब सिक्वेन्स नसेल. when the sequence is read, when the sequence is read in opposite direction, that is 3 prime to 5 prime, याला आपण प्राइम वाचतो. ओके, प्राइम 3 prime to 5 prime or 5 prime to 3, it is identical or same, सारखीच असते. ती कशी असतील बघा. the particular sequence recognized by the enzyme E. coli, that is CTTAAG, आणि याला जर या साईडने वाचतोय आपण, बरोबर, आणि या साईडने जर वाचली तर परत तीच CTTAAG. म्हणजेच बघा, C ला C मॅच झाला, T ला हे 2 T मॅच झाले, हे 2 A ला हे 2 A, आणि हे G ला G. म्हणजे 3 प्राइम टू 5 प्राइम असली तरी तशीच असेल, आणि 3 प्राइम टू 5 प्राइम असली तरी
त्याच डायरेक्शनमध्ये हे असतील. अ सिक्वेन्स विथ दिस टाईप ऑफ सिमेट्री इट इज कॉल्ड ॲज पॅलिंड्रोम. अशी जर असेल तर याला म्हणतो आपण पॅलिंड्रोम. अजून आपण एक एक्झाम्पल बघा. ओके, जनरल याच्यामध्ये बघा, मॅडमचे स्पेलिंग काय असतात, MADAM, आणि इकडून जरी वाचलं तरी त्याचा अर्थ मॅडमच होईल. बघा, उलटे जरी रिव्हर्स वाचलं तरी, आणि सर जर वाचलं तर SIR आणि हा RISE, म्हणजे हेच काय होईल, ही नॉन पॅलिंड्रोमिक सिक्वेन्स आहेत आणि ही पॅलिंड्रोमिक सिक्वेन्स आहेत. तर समजलं असेल तुम्हाला आता पॅलिंड्रोमिक म्हणजे काय, रिव्हर्स जरी वाचले तरी ती सिक्वेन्स सारखीच असेल. वेन द एन्झाईम E. coli attack this palindrome, it's break each strand at the same site in the sequence which is indicated by the arrow between the A and G residues. बघा, हे कशाने दाखवले जातील, ह्या ॲरोने हे दाखवले जातात आणि कसे कट होतील, A आणि G मध्ये त्यांच्यामध्ये कट केला जाईल. नेक्स्ट एन्झाईम जे असतील ते आपण आता बघू. एन्झाईमचे enzyme. The restriction enzyme either cut straight across the DNA in a region of palindromes to give blunt end and cut, producing short single-stranded projection at each end of the DNA to produce cohesive or sticky end or staggered end. आता DNA कट झाला म्हणजे काय, त्याच्यामध्ये हा जर आपण DNA घेतला, याला जर कट केला तर मग याच्या दोन एंड तयार होतील. बरोबर, याच्या काय होईल, एकाच्या ह्या दोन होईल, म्हणजे हा एक एंड असेल, हा एक एंड असेल, हे असे एंड्स तयार होतील. तर हे एंड्स कसे असतात, शॉर्ट्स असतात. ओके, आणि हे सिंगल स्टँडर्ड प्रोजेक्शन असतं, त्याच्यामध्ये काही नंबर ऑफ DNA कॉपीज नसतात आणि हे कोइसिव्ह असतील, काही स्ट्रायगर असतील. मग आता हे जे दोन एंड आहेत बघा, स्टिकी एंड अँड ब्लंड एंड, असे दोन प्रकारचे एंड तयार होतात आणि हे आपण आता बघू. स्टिकी एंड आर ऑल्सो कॉल्ड ॲज कोहेसिव्ह ऑर नॉन ब्लंडेड एंड. The ERS, E. coli HF, that is Escherichia coli RY13, and HIFF, Bacillus amyloliquefaciens H, cut the DNA strand a few bases pair from each other. This cutting results in the formation of 5' or 3' of unpaired DNA strands. We name these 3' or 5' overhang. आता इकडे लक्ष द्या, याला जर आपण कट केलं, इथे जर कट करतोय आपण असा जर कट केला तर याचे दोन वेगवेगळे एंड्स हे तयार होतात. दोन वेगवेगळे एंड्स हे तयार होतात आणि हे काय होतात, ओव्हरलॅप होतात. बघा, इथे ओव्हरहँग म्हटलेलं आहे, तर हे काय असतील, हे ओव्हरलॅपिंगमध्ये हे जातात, त्यांना म्हणतो आपण स्टिक एंड. म्हणजे त्यांना आपण जर हे दोन असतील तर यांना आपण स्टिक करू शकतो. स्टिकी म्हणजे काय, चिकट असतील तर त्यांना आपण चिपकवू शकतो किंवा एकमेकावर ओव्हरलॅप करू शकतो. ब्लंट एंड बघा, it is also called as a blunt end or non-cohesive ends to the base pair on both the strands of DNA end at the same base pair. We also the name blunt end or non-cohesive end since there is a no unpair. आता याच्यामध्ये no unpaired DNA strands flittings at the end of DNA. Example ALUI, that is the Arthobacter luteus and AFEI. हे जे दोन एक्झाम्पल दाखवले इथे, याच्यामध्ये आपण हे काय दाखवलेले आहेत बघा, हे ऑर्गॅनिझम्स आहेत की त्यांचे आपण जर DNA कट केले वापरण्यासाठी तर हे अशा प्रकारचे स्टिकी एंड आणि ब्लंट एंड्स तयार करतात. तर आपण यामध्ये जो आपण बघितला, दॅट इज द बायोलॉजिकल टूल्समध्ये आपण बघतोय एन्झाईम्स. तर याच्यामध्ये एन्झाईम बघितले, रिस्ट्रिक्शन एन्झाईम बघितल्या, सिक्वेन्स बघितले, एंडोन्यूक्लियस काय असेल, एक्झोन्यूक्लियस काय असेल, तर हे आपण इथे बघितलं. त्याच्यानंतर हे दोन क्लोनिंग वेक्टर्स हा जो पॉईंट असेल आपण उद्याच्या लेक्चर्सला बघू. ओके, काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता. थँक्यू.